तर नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकणी या यूट्यूब चॅनलला तुमच्या सर्वांचं स्वागत करतो। तर मित्रांनो, आता मी जाता पोवायला जाणार आहोत। सोम आहे आणि मीच आहे, दोघं चालू आहोत। पाटणं काय येतील काय माहीत नाही। हा बघा, इकडं सोम बसलाय। पाणी बघा किती आहे पाठीकडं। हा बघा पाणी बघा, आहे डुबली आत दगड त्याच्यात आहे काय। एक ह्याच्यात गेला, दोन ह्याच्यात गेला। हे बघ गेला बस। ह्याच्यात पाणी आहे कशात बघूया ना। हाय काय असेल, जरासा असेल। नाही तर हाय जरास, त्याच्यात काय आहे, मुंगी पण नाही पोहणार। काय मुंगी पवन ह्याच्यात नाही पोहणार तर बघ वरती तरंगल। तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका। डायरेक्ट भेटू गोट, तिथं खाली दिसत नाही। डायरेक्ट भेटू गोट चालायला, व्हिडिओ स्किप करू नका बस मित्रांनो। हे बघा करदात रानमेवा। पाण्याचा आवाज येत आहे। हा पाण्याचा आवाज सोम बघा बोलते पाण्याचा आवाज येतोय। मला येत ना सर, मला येत। मला पण नाही येत आहे आवाज। थांब एका जागी थांब। गाडीचा आवाज आहे यावरती। चाल्या इथून येते खालून पाण्याचा आवाज। कर्द बघा, पावसाळचे आता बघून खायचे असतात करवंद, किड्या वगैरे असतात। तर मित्रांनो, आता घोटणीवर आलो। हे बघा, माडीचा झाड आहे एक, आणि न्यू बघा काय मी बोलला ना पाणी नाही आहे। आवाज तुला कुठला आला तोच नाही माहित। मी बोलला गाडीचा आवाज येत आहे तरी काय नाही, नाही पाणी आहे। तर मित्रांनो, पाणी नाही जास्त। तर मित्रांनो, पाणी बघा किती कमी आहे आणि माती बघा किती गेले। पहिला किती होता खोल, 12 फूट होता। 12 फूट होता, आता बघा। तरी पण माझ्या डोक्याच्या इथं खाली जातं पाणी। पाणी बघा किती आहे, कमी आहे। त्याच्यात माती पण गेले, सापच कमी आहे। बघू का नको। तर मित्रांनो, जांबू काही जाम नाही आहेत, माग होते। इकडे असला तर असेल किरवा। तर मित्रांनो, नाही रे, साप आहे। साप आहे? कुठं आहे तो बघ गेला। पाणी साप होता का? पाण्यातला दिवड असेल। तर मित्रांनो, हा बघा जाम बघा केवढा होता। वाढून झाला,
हे वरती असेल का एक तरी? दिसत तर नाही. हा तर मित्रांनो वरती बघतोय, दिसला तर तुम्हाला दाखवतो. पाणी पण कमी झालं आहे. तर मित्रांनो हा बघा, एक दिसलाय तो पण कवला आहेत दोन्ही. एखादा कुठं असला तर बघता पिकलेला. तर मित्रांनो रिटर्न पाऊस येत आहे आता. तर मित्रांनो काय बोलायचा विसरला. चल पोच बघ. फुलपाखरू मस्त दिसला रे पाठच्या. या येते काय पोहताना पहिला. नाही येत उलटा. ट्राय करा काय जातं. नाही जमलं तर नाही. डुबला रे. ट्राय करा काय जातं. तर मित्रांनो पोहून वगैरे झाला. आता सोम गेलाय तिकडे कपडे बदलायला. बघा छत्री आणल्या. आता कसा दिसताय हे सोम? जाऊया ना. काय लागलाय. तर मित्रांनो आता मी घरी जाता. व्हिडिओ संपवतो इथंच. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि कमेंट करा. तर सर बाय बाय. हा बघा सोम कुठे गेला, छत्रीच आहे बाय बाय लपला बाय बाय.